बातमी संभाजीनगर मधून संभाजीनगरच्या महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे कृत्रिम पनील खा, खायला देत असल्याचा आरोप करत विद्यार्थ्यांनी हे आंदोलन पुकारलं विद्यार्थ्यांनी रात्रभर खरं तर विद्यापीठाच्या बाहेर झोपून रात्रही काढली कॅन्टीन सुविधेच्या दर्जाबाबत विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केलेली होती त्या दरम्यानची दृश्य आपण बघू शकतो छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र लॉ विव्हर्सिटीचे विद्यार्थी आहे ते गेल्या चोवीस तासापासून या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि हा आंदोलन प्रामुख्याने त्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे व प्रशासनाकडून त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांच्यावरती गदा आणल्या जात असल्याचा त्यांचा आरोप आहे आणि नेमकं त्यांचं काय मागण्या का आहेत आपण जाणून घेऊयात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थी जमलेले आहेत आणि त्यांच्या मूळ मागण्या काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत जे आंदोलन करत आहेत काही विद्यार्थ्यांनी अन्नत्याग देखील केलेला आहे त्यांच्या काय भूमिका आहे आणि त्यांच्या सध्याच्या मागण्या काय आहे आपण त्या जाणून घेऊया दोन आम्ही चार वर्षापासून कॉलेजमध्ये राहत आहोत कॉलेज कॉलेजमध्ये मुलांना खूप त्रास आहे जे कॉलेज टायमिंग आहे ते खूप जास्त करून टाकतं सहा तास सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच सहा वाजतापर्यंत कॉलेजमध्ये पो पोरं बसवत जातात हॉस्टेलमधली बेसिक फॅसिलिटी जे आहे जेवणाची चांगले जेवणामध्ये किडेविडे निघतात प रात्री रात्री पालकांना फोन जातो तो ये सगे मांगनी है माजी की सगे सॉल्व हुआ हमारी यही डिमांड थी कि जो हमारे एडमिनिस्ट्रेशन में एक आदमी छह पोस्ट पर बैठा हुआ है जो कि हर चीज को इन्फ्लुएंस करता हर डिसीजन को इन्फ्लुएंस करता है हमने उसको हटाने की डिमांड की इमीडिएट इफेक्ट के साथ हटाने की डिमांड की जो कि ये लोग कर नहीं पाए हम प्रोटेस्ट कर रहे थे कल रात हमारे पेरेंट्स को कॉल जाता है यहाँ पुलिस की तीन गाड़ी दो गाड़ियाँ आई पुलिस के बंदे आए पुलिस के बंदे आए और हमारे पेरेंट्स को गोल जाता है आपका बच्चा प्रोटेस्ट कर रहा है उसको सस्पेंड करेंगे और उसको हम जेल में भेजेंगे तो तो हमारा बस इतना सा कहना था कि हमने जो 20 बातें लिखी थी ड्राफ्ट में क्या क्या है वो वो उन बातों में है कि जो क्लास की टाइमिंग्स है वो कम होनी चाहिए जो एक फैकल्टी हर पोजीशन पे बैठा हुआ है वो हटना चाहिए बच्चों के लिए जो लाइब्रेरी की और ये जो फर्स्ट ईयर के यूनिफॉर्म की डिमांड्स हैं क्लास टाइमिंग्स की डिमांड्स हैं ये सब ये सारी चीजें हटनी चाहिए वो क्लास के टाइमिंग्स इतने ज्यादा हैं और यूनिफॉर्म पहनना कंपलसरी है इस वेदर में सर आप बताइए आप कोट पैंट पहन के घूम सकते हैं इस वेदर में वाइट शर्ट वॉशिंग मशीन नहीं है कुछ नहीं है, हमें हाथ से रोज वाइट शर्ट धो दो, दो के अगले दिन वापस पहननी होती है और सर हमें मना कर देते हैं हमें बोलते हैं कि अटेंडेंस नहीं देंगे अगर तुम लोग यूनिफॉर्म नहीं पहन के आए फैकल्टी है वही एडमिनिस्ट्रेशन में भी है तो कितना बायस रहता है एंड फिर सब बायस रहता है एंड इंडिविजुल को टारगेट करके वो लोग उस पर एक्शन लेते हैं और नॉर्मल प्रोटेस्ट और नॉर्मल अपन कुछ भी बोलते हैं तो उसका रिएक्शन उनके मार्क्स सीजीपीए पे निकलता है वाइवा में कम मार्क्स दे रहे हैं नंबर कम दे रहे हैं वो लोग बोल रहे हैं हमसे सारी जिम्मेदारियां नहीं झेली जा रही अगर नहीं ढेली जा रही तो फिर आप रेजिग्नेशन दे दो ना सिंपल कैमरा पर्सन अमुल वागुले साहब मैं सचिन जीरे पुढ़ारी न्यूज छत्रपति संभाजीनगर